आज मी बनवणार आहे मस्त कांदा कुरडईची भाजी। कुरडई आहे, पनीर आहे, कोथिंबीर आहे आणि मस्त कांदे आहे। कुरडई मी इथे पाण्यात भिजत घातलेली आहे। मस्त पाण्यातून आता काढून घेणार आहे। कांदा कुरडई म्हणजे मुलांचा आवडीचा पदार्थ। गॅस चालू करायचा आहे, कढई ठेवायची आहे। कढईत तेल घालून घ्यायचं आहे। तेल गरम झाले की जिरं टाकायचं आहे, मोहरी टाकायचं आहे। आता पनीरचे पीस तळून घ्यायचे आहे। पनीर आपलं ब्राऊन झालंय, आता मस्त कांदा घालून घेऊया, मस्त चाळून घेऊया आणि कांदाही आपला मस्त हलका असा ब्राऊन करून घेऊया। हळद घालून घेऊया, लाल मिरची पावडर घालून घेऊया, आवडीने तिखटाचं प्रमाण तुम्ही टाकू शकता। मस्त अशी आता याच्यावरून कोथिंबीर घालून घेऊया, मस्त त्याला चाळून घ्यायचं आहे। हे बघा किती छान त्याचा कलर आलेला आहे। कांदा आणि पनीर पूर्ण शिजलेलं आहे। आता हळूहळू याला तेल सुटत आहे। आता याच प्रमाणात आपण कुरडई मस्त घालून घ्यायची आहे। ह्या पद्धतीने कुरडई घातल्यानंतर चाळायचं नाही आहे, झाकण घालायचं आहे, झाकण काढायचं आहे, मस्त चाळून घ्यायचं आहे। आपली कांदा कुरडई आणि पनीरची भाजी तयार आहे। तुम्ही पाहू शकता किती छान झालेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।